विद्यार्थी मित्रांनो, नदीचे विविध कार्य असतात. नदी जेव्हा वाहत जाते त्यावेळेस आपल्याबरोबर अनेक प्रकारचे दगड, गोटे, माती अशा अनेक वस्तू वाहून ती नेत असते. आणि या वस्तू वाहून नेल्यामुळे अनेक प्रकारचे खनन कार्य होत असतात. नदीच्या प्रवाहाबरोबर जे गाळ वाहून जातो त्याच्यामुळे अनेक प्रकारचे भूरूपे तयार होतात आणि मैदाने तयार होतात. तसेच नदीच्या पात्राबरोबर जे दगड, गोटे वाहून जातात त्याच्यामुळे नदीच्या काठाचे व पृष्ठभागाचे खनन होऊन त्यापासून देखील अनेक प्रकारचे भूरूपे तयार होतात. तर आज आपण नदीच्या बाह्य प्रक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. नदी ज्यावेळेस वाहत असते त्यावेळेस ती आपल्या पात्राचे खनन, संचयन असे विविध प्रकारचे कार्य करत असते. नदी बरोबर जो गाळ होऊन जातो त्याचे संचयन होते आणि संचयन झाल्यामुळे नदीच्या मुखाशी संचयन झाल्यामुळे अनेक प्रकारचे भूरूपे तयार होतात. जसे पूर मैदाने किंवा मग गाळाच्या संचयनाने अनेक मैदानांची निर्मिती होते. तसेच नदीने जे खनन कार्य करते त्याच्यामुळे अनेक भूरूपे तयार होतात. जसे की व्ही आकाराचे तरी, यू आकाराचे तरी अशा अनेक प्रकारच्या खनन कार्यामुळे भूरूपे तयार होतात. तर आज आपण नदीचे खनन कार्य अभ्यासणार आहोत. नदी ज्यावेळेस वाहत असते त्यावेळेस तिचा वेग अत्यंत प्रचंड असतो आणि या प्रचंड वेगामध्ये तिच्याबरोबर अनेक प्रकारचे दगड, गोटे वाहत असतात आणि सभोवतालचा गाळ किंवा इतर ज्या असतील नदीच्या पात्रात वस्तू त्या वाहत जात असतात. आणि नदीचा स्रोत वेग अत्यंत प्रचंड असल्यामुळे ह्या वस्तू अत्यंत वेगाने वाहत जातात. परंतु जसजसे नदीचा वेग लांबत जातो तसतशी त्या वेगाची गती कमी होत जाते आणि जे नदी पात्रातला जो त्यांचा वाहून आणलेले जे असतात ते कडेने नदीत काय करत असते, कडेला साईडला असे लोटत असते आणि त्याच्यामुळे कडेचे काय होते, संचयन कार्य होते. नदीचा वेग समुद्र सपाटीपासून खूप उंचीवर असल्यामुळे ते वेग प्रवाह जास्त असतो आणि जसं समुद्राच्या जवळ समुद्राला मिळण्यासाठी त्यावेळेस तिचे वेग हा कमी होत जातो आणि नदीचे संचयन हे वाढत जाते आणि त्याच्यामुळे काय तयार होतं, गळई, व्ही आकाराचे दरी, धबधबा असे भूरूपे तयार होतात. काय तयार होतात? गळई. ज्या ठिकाणी नदीचा वेग मंद झालेला असतो आणि उतार कमी असतो त्या ठिकाणी नदीच्या पात्राच्या खडक जर त्या ठिकाणी मृदू खडक असेल तर त्या ठिकाणी काय होतं, मृदू खडकाची नदीतील दगडगोट्यामुळे काय होते, झीज होते आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी व्ही आकाराची दरी तयार होते. उदाहरणार्थ, नदी जर अशी वाहत येत असेल एखाद्या पृष्ठभागावर, वाहत येणाऱ्या नदीच्या वेगामुळे काय होतं की या ठिकाणी नदी पात्राची झीज होऊन तिथे अशी व्ही आकाराची दरी तयार होते. व्ही आकाराची दरी तयार होते. नदीच्या पृष्ठभागाच्या प्रवाहामुळे इथे मृदू खडक मध्ये प्रवाहात आल्यामुळे व्ही आकाराची दरी तयार होते आणि कडेने खनन कार्यामध्ये मध्यभागी जास्त झाल्यामुळे व्ही आकार तयार होते आणि कडेने संचयन भाग हा वाढत जातो. तसेच नदीच्या मुखाशी काय होतं की अनेक प्रकारचा गाळ हा वाहून आल्यामुळे समुद्राच्या ज्या ठिकाणी नदी समुद्राला मिळते त्या ठिकाणी काय होतं, नदीचा वेग अत्यंत मंद होतो आणि नदीचा वेग मंद झाल्यामुळे नदीने काय केलेला असतं, जो गाळ वाहून आणलेला असतो त्या नदीच्या मुखाशी साचला जातो. नदीच्या मुखाशी गाळ साचल्यामुळे काय तयार होतं की ही नदी वाहत आली आणि याचा काय तयार होतो, गाळ असा मध्ये मध्ये साचतो आणि नदीला अनेक प्रकारचे फाटे फुटतात किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारला नदी समुद्राला वाहत जाते अशी. आणि मग मधला जो भाग आहे या ठिकाणी काय तयार होतो, गाळाचे संचयन होते मधल्या भागात आणि या ठिकाणी काय होतं, नदी समुद्राला मिळते.
म्हणजे ज्या ठिकाणी नदी समुद्राला मिळण्यासाठी ज्या ठिकाणी नदीचं समुद्राला मिलन होतं त्या ठिकाणी काय होतं, नदीचा वेग अत्यंत मंद होतो आणि नदी म्हणजे स्वतःबरोबर वाहून आणलेला जो गाळ आहे तो काय होतो, त्याच्या मुखाशी साचतो आणि नदीच्या मुखाची गाळाचं संचयन झाल्यामुळे काय होतं, नदी वेगवेगळे प्रवाह तयार होते. नदीचे संचयन झाल्यामुळे जिकडून प्रवाह मिळेल त्या ठिकाणी समुद्राला मिळण्यासाठी जात असते आणि मग त्या ठिकाणी काय होतं, गाळाचे संचयन होऊन अनेक प्रकारचे हे त्रिभुज प्रदेश तयार होतो. काय काय होतं, त्रिभुज प्रदेशाची निर्मिती होते. असे त्रिभुज पर्वत कुठे, पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन या ठिकाणी अशा प्रकारचे त्रिभुज प्रदेश आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे नदी जी वाहत असते ती काही सरळ वाहत नाही, अशी काय वाहते, तिला ज्या ठिकाणी जसा उतार आपल्याला ज्या ठिकाणी जशी जागा भेटेल त्या ठिकाणी तशी ती नागमोडी स्वरूपात वाहत असते आणि नागमोडी स्वरूपात वाहत असल्यामुळे काय होतं, ज्या ज्या ठिकाणी ती वळण घेईल त्या ठिकाणी तिचे संचयन कार्य होते. वळण घेणाऱ्या ठिकाणी नदीचं काय होतं की दगडगोटे असतील, जो मैला असेल, जो गाळा असेल, तो नागमोडी वळण घेण्याच्या ठिकाणी त्याचे साठवणूक होते आणि त्याच्यामुळे काय होतं, नदीचे वळण नागमोडी होत असल्यामुळे ज्यावेळेस नदीचा प्रवाह पाणी कमी होतं त्या ठिकाणी त्या नागमोडी वाटा तयार होतात, नागमोडी संचयन कार्य दिसून येते. त्याचप्रमाणे नदीचे अनेक व्ही आकाराचे दरे असतील किंवा पंखाकृती मैदाने तयार होतात, ज्या ठिकाणी नदीचा असा धबधबा पडतो त्या ठिकाणी खाली जो पाणी पडत असतं त्या पाण्याच्या खाली पडल्यामुळे त्या ठिकाणचा गाळ जो आहे संचय साईडला होऊन बाजूला होऊन काय होतं, पंखाकृती मैदानाची देखील निर्मिती होत असते. कोकण किनारपट्टीच्या भागात अनेक प्रकारच्या खाड्या आहेत. या खाड्या देखील नदीच्या विविध प्रकारचे कार्य जसे की संचयन कार्य, संचयन कार्य, खनन कार्य याचे उदाहरण म्हणजे नदीच्या किनारपट्टीवर ज्या अनेक खाड्या आहेत समुद्राच्या किनारपट्टीवर किंवा विविध प्रकारचे त्रिभुज प्रदेश निर्माण होतात. त्याचप्रमाणे पूरतट, पूर मैदानी असे विविध प्रकारचे कार्य होत असते. त्याचप्रमाणे ह्या झाल्या आपल्या वाहणाऱ्या नद्या. हिमनद्या देखील अशा विविध प्रकारचे कार्य करत असतात. हिमनद्यांमध्ये काय असतं, बर्फ वाहून आणलेला असतो त्याच्यामुळे त्यांचं खनन कार्य अतिशय जास्त असतं. हिमनद्यांचे खनन कार्य जास्त असते. मग हिमनद्यांचं काय असतं की हिमनद्यांचे खनन कार्यामुळे अनेक प्रकारचे गिरिशृंग, हिमगव्हर किंवा लोमती दरी अशा प्रकारचे खनन कार्यामुळे विविध प्रकारचे भुरुपे पाहायला मिळतात. हिमनदींचा वेग कमी असतो, बर्फाची घनता जास्त असल्यामुळे हिमनद्यांचा काय होतो, वेग कमी होतो. परंतु ज्या प्रदेशात गोठणबिंदूच्या खाली तापमान असतं अशा प्रदेशात हिमवृष्टी होऊन काय होतं, हिमनद्यांची सुरुवात होते. परंतु त्यांचा प्रवाहाचा वेग सुरुवातीच्या वेळेस कमी असतो त्याच्यामुळे त्यांचं सुरुवातीला खनन कार्य कमी होतं. परंतु ज्या ठिकाणी गाळाचे संचयन होते त्याला काय म्हणतात, हिमोड होतात. हिमोड हिमध्ये ज्या ठिकाणी गाळाचे संचयन करते त्या गाळाच्या संचयनाला हिमोड असे म्हणतात. अशा विविध प्रकारच्या नद्यांचे कार्य आपल्याला या पाठात खनन कार्य आणि संचयन कार्य बघणार आहोत. तर मला सांगा, व्ही आकाराची दरी हिमनदीचे कार्य कोणत्या प्रदेशात जास्त प्रमाणात होत असते, की ज्या ठिकाणी गोठणबिंदूच्या खाली तापमान असते अशा हिमालय प्रदेश किंवा बर्फाच्छादित प्रदेशामध्ये हिमनदीचे कार्य दिसून येते. वाळवंटी प्रदेशात नदीचे कार्य इतर कारकांपेक्षा प्रभावी का असते, कारण वाळवंटी प्रदेशात नद्यांचे वेग हा अत्यंत जास्त असतो आणि नद्यांच्या खनन किंवा संचयन कार्यामुळे विविध जे भूरूपे तयार होतात त्यांची मला एकदा नावे सांगा. ज्या नद्या वाहतात त्या आपल्यासोबत अनेक प्रकारचा गाळ किंवा इतर प्रकारचे दगड गोटे होऊन आणतात, याच्यामुळे विविध प्रकारचे भूरूपे तयार होतात, तर त्यांची एकदा मला नावे सांगा. तर नद्यांच्या या विविध प्रकारच्या भूरूपामध्ये कोणकोणती भूरूपे तयार होतात खनन आणि संचयन कार्यामुळे? घळे तयार होते, व्ही आकाराची दरी तयार होते, धबधबे तयार होतात, यू आकाराची दरी तयार होते, त्याचप्रमाणे पंखाकृती मैदाने तयार होतात, घळई तयार होते, पूरतट व पूर मैदाने इत्यादी अनेक प्रकारचे हे भूरूपे नदीच्या खनन किंवा संचयन कार्यामुळे होत असतात. नदीच्या कार्यामुळे तयार झालेल्या भूरूपांची माहिती आज आपण इथे या प्रकारे अभ्यासली आहे. तर उद्या तुम्ही येताना नदीचे घळई, व्ही आकाराची दरी आणि धबधबे यांची
माहिती ही तुमच्या वहीमध्ये लिहून आणायची आहे, त्याची नोंद करून आणायची आहे. धन्यवाद.